नमस्ते मित्रांनो, नेट ब्रेडच्या या नवीन ट्युटोरियलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मायक्रोसॉफ्ट एक्सेलमध्ये कॉन्कॅटिनेट हे फंक्शन कसे वापरावे. कॉन्कॅटिनेट नाव थोडं कठीण आहे, पण हे फंक्शन अतिशय मजेशीर आणि उपयोगी आहे. तर आता आपण काही उदाहरणाच्या सहाय्याने पाहूया कॉन्कॅटिनेट कसे वापरावे. समजा आपल्याकडे एक्सेल शीटमध्ये काही डेटा आहे. आता मी उदाहरणार्थ इथे काही संख्या लिहितो आहे. उदाहरणार्थ या दोन संख्या आहेत. आता या दोन संख्या आपल्याला जोडायच्या आहेत, बेरीज नाही म्हणते मी, जोडायच्या आहेत. तर त्यासाठी कॉन्कॅटिनेट फीचर वापरू शकतो. उदाहरणार्थ जर वरील हे B6 आणि C6 मधील अंक आपल्याला अशा पद्धतीने मांडायचे आहेत, 1 + 1 = 11 या हिशोबाने, तर त्यासाठी कॉन्कॅटिनेट फंक्शन वापरता येतात. आता आपण पाहूया कसे वापरायचे. स्पेलिंग लक्षात ठेवा, कॉन्कॅटिनेट, CONCATENATE, कॉन्कॅटिनेट कंस सुरू करा, आणि ज्या दोन संख्या जोडायच्या आहेत त्या दोन संख्या लिहा. तुम्ही दोनापेक्षा अधिक संख्या किंवा सेल ही जोडू शकता. आता उत्तर आलेलं आहे. कॉन्कॅटिनेट फीचर वापरून मी B6 आणि C6 या दोन्ही संख्या जोडलेल्या आहेत. समजा मला या दोन्ही संख्या उलट दिशेने किंवा वेगळ्या प्रकारे मांडायच्या आहेत. उदाहरणार्थ मला या दोन्ही संख्या अशा प्रकारे मांडायच्या, जेणेकरून C6 मधील संख्या पहिली येईल आणि B6 मधील संख्या नंतर. त्यासाठी मी कॉन्कॅटिनेट फंक्शन विरुद्ध दिशेने वापरणार आहे. म्हणजे पहिल्यांदा जी संख्या पाहिजे ती पहिल्यांदा निवडली आणि त्यानंतर दुसऱ्यांदा जी संख्या पाहिजे ती निवडली. आता मला कॉन्कॅटिनेटने वेगळ्या प्रकारे ही संख्या जोडून दाखवलेली आहे. आपण आणखीन एक उदाहरण पाहूया ज्याच्यामध्ये मी संख्यांच्या ऐवजी शब्दांचा वापर करेल. उदाहरणार्थ इथे मी मराठी असं लिहिलं आहे, दुसऱ्या सेलमध्ये नेटभेट असं लिहिलं आहे. आता मला मराठी नेटभेट हे जर जोडायचं असेल तरी मी कॉन्कॅटिनेट फंक्शन वापरून या दोन्ही टेक्स्ट किंवा शब्द किंवा सेल जोडू शकतो. ब्रॅकेट कम्प्लीट केला हे पहा, मराठी नेटभेट. बरोबर, कॉन्कॅटिनेट फंक्शनचा आणखीन एक प्रकार मी तुम्हाला सांगतो. समजा मला मराठी आणि नेटभेट दोन्ही जोडायचं आहे, पण या दोघांमध्ये स्पेस पाहिजे, रिकामी जागा पाहिजे, तर ते देखील आपल्याला शक्य आहे. यासाठी कॉन्कॅटिनेट फीचर वापरलं, जो सेल जोडायचा आहे तो जोडला आणि त्याच्यानंतर दोन कॉमनच्या मध्ये मी स्पेस टाईप केलं, दोन वेळा मी स्पेस टाईप केलं, रिकामी जागा दिली, कंस स्वल्पविराम पूर्ण केला, पुन्हा कॉमा आणि त्यानंतर पुढचा शब्द असं मी जोडलं. तर पहा इथे मराठी आणि नेटभेट या दोन शब्दांच्या मध्ये स्पेस, मोकळी जागा आलेली आहे. कॉन्कॅटिनेटचा आणखीन एक प्रकार आपण पाहूया. इथे मी काही नावं लिहितो, उदाहरणार्थ सलील, समीर, तुषार, अशी मी उदाहरणार्थ काही नावं लिहिलेली आहेत. आता या नावांच्या समोर मला मिस्टर किंवा आपण मराठीमध्ये श्री लिहितो तसं त्या नावांच्या समोर मांडायचं आहे. त्यासाठी देखील आपण कॉन्कॅटिनेटचा वापर करू शकतो. कॉन्कॅटिनेट टाईप केलं, मला या सर्वांच्या नावापुढे श्री लिहायचं आहे. श्री हा शब्द इथे नाही आहे, त्यामुळे मी आधी अवतरण चिन्हांमध्ये तो लिहून घेतला श्री. आणि इथेच आणखीन मला मोकळी जागा पाहिजे तर मी दोन स्पेस इथेच लिहिले, त्यानंतर अवतरण चिन्ह पूर्ण केलं, पुन्हा स्वल्पविराम आणि त्यानंतर नाव, अशा प्रकारे मी कंस पूर्ण केला. हे पहा इथे श्री सलील असं लिहून आलेलं दिसेल. आता श्री सलील असं लिहिलेलं आपण कॉपी केलं तर आपल्याला दिसून येईल की सर्व नावांच्या पुढे श्री आले. तर अशा प्रकारचं हे गमतीशीर आणि उपयोगी कॉन्कॅटिनेट फंक्शन आपल्याला कळलं असेल, आवडलं असेल अशी मला आशा आहे. netbhet.com वर आपल्याला अशाच प्रकारचे अनेक ट्युटोरियल्स पाहायला मिळतील. धन्यवाद.